मार्काचे सुवार्तेंत जेजून आपणागच जायत्या आश्चर्यांद्वारे उघडाप करून जातास आणि आपणाविषयी लोकांमध्ये आणि आपल्याच गांवकारांमध्ये दरबस्त नासमजणी आणि स्कांदलाची परिस्थिती येऊ देता. ह्या वक्ता जेजू आपल्या मिस्तेरांत आणि मिसावांत आपल्या शिसांकी मेळवून घेऊन फुडें सरचे आयचे सुवार्तेंत प्रमुख स्थान घेता. जेजू आपल्या शिसांक शिकोवन दिवंक आणि गुण करूंक धाडता. सुवार्तेन सांगलेल्या प्रमाणे जेजूचे मिसांव शैलीक एक निर्दिष्टपण आसा. हे शैलींत एके रितीची बायली दुबळीकाय आणि मिसावांक गरजेच्यो मूल्य गजाली मिसळल्यात. ह्यो गजाली जेजून दिल्ले प्रमाणे शिसांनी परगोटूंक वेच्या त्या सर्गींच्या राजाच्या राजावाक ताळ पडचे तसल्यो आणि शिसांतावन संपूर्ण समर्पित मानवभाव विसारचे तसल्यो म्हणयत. मातेवची सुवार्ता अध्याय 10 वाक्य 10 आणि लुकाच्या सुवार्तेंत अध्याय 9 वाक्य 3 हांगासर सांगलेल्या प्रमाणे मिसावान धाडलेल्यान दांडो आणि वाणो सहित वरी नये. पूण मार्काच्या सुवार्तेंत ह्यो दोन्ही संगती वरूंक आस्पद दिला. कित्याक हातून सुवार्तेकार मार्कान मिसावान वेच्या शिसांचे आणि तांच्या विविंगड परिस्थितींचे सारखें तुलन आणि विश्लेषण केल्लें सारखें दिसून येता. तितलेंच न्हय, स्वरक्षण आणि भोव गरजेच्या मुळाव्या गरजांक तत्वार्यान अशें सुवार्तेकारान जागृतकाय घेतल्या. वरियत आणि वरू नये म्हणले उतरांच एका सुवार्ता प्रचारकाक विवेकी आणि समर्पित मानवभाव असा करूंक प्रेरित करतात. हर एका मिसावानवेच्या व्यक्तीन वा पवित्र स्नान लाभलेल्या हर एकल्यान जेजून पवित्र सभेक दिल्लें मिसांव जारी करच्याक आणि आपापले परिस्थितींत जेजूचे सुवार्तेक साक्ष जावच्याक आपण आपयलोलो म्हूण समजूनचे संगी विवेकी आणि समर्पित मनोभाव वृता करूंक आपोवणे आसा.